हंगामाच्या तोंडावर भाजप शासित केंद्र सरकारने रासायनिक खते व पेट्रोल डिझेलच्या दरात मोठी दरवाढ केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शिर्डी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देत या दरवाढीचा निषेध करण्यात आलाय. गेल्या एक वर्षापासून असलेली कोरोना महामारी व अवकाळी पर्जन्य वादळ यामुळे शेतमालाचे मोठे नुकसान झाले, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सर्वच मिश्र खतांच्या किमतीत केंद्र सरकारने 15-17% दरवाढ केली आहे. ही दरवाढ शेतकरी बांधवांचे कंबरडे मोडणारी आहे. आमची मागणी केंद्र शासनाने मान्य करून ही दरवाढ रद्द करावी अशी मागणी निवेदनामध्ये केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेश गोंदकर, सुधाकर शिंदे, महेंद्र शेळके, अमित शेळके, निलेशदादा कोते, विशाल भडांगे, प्रकाश गोंदकर, अजित जगताप, साई कोतकर, राहुल फुंदे, सचिन गव्हाणे, गणेश गोंदकर, दीपक गोंदकर आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना काय म्हणालेत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रमेश गोंदकर, पाहुयात. आज केंद्र सरकारचा निषेध म्हणून पेट्रोल दरवाढ, डिझेल दरवाढ, त्याचप्रमाणे खताची दरवाढ केली. या ठिकाणी शिर्डी येथे प्रांत कार्यालयात जाऊन गोविंद शिंदे साहेब यांना निवेदन देण्यात आले. पेट्रोल वाढ, त्याचप्रमाणे खताची दरवाढ झाली. शेतकऱ्याचे अगोदरच कंबरडे मोडले आहे आणि त्यातच दीडपट रक्कम वाढ झालेली आहे. 1200 रुपयाची गोणी आज 1700 रुपयाला झालेली आहे. केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारचे आश्वासनाची पूर्तता न करता हा सर्वसामान्य जनतेवर, शेतकऱ्यावर हा बजेट टाकलेला आहे. या त्वरित दरवाढ मागे घ्यावी अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विनंती करणार आहे. बातमी प्रतिनिधी राहुल फुंदे, मायभूमी न्यूज, शिर्डी. मायभूमी न्यूज, आवाज जनमनाचा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.